हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आता आपण 9th स्टँडर्ड इंग्लिशचा सिल्वर जी पोएम आहे 4.3 याचे इंग्लिश वर्कशॉप सोडवतोय. नवीन असाल चॅनलला तर पटापट चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकन दाबा. फर्स्ट क्वेश्चन आहे, इफ यू वेर आस्क्ड टू ड्रॉ अ डिटेल पिक्चर ऑफ द सीन डिस्क्राइब्ड इन द पोएम, म्हणजे या कवितेत वर्णन केलेली जी ठिकाणं आहेत किंवा जे दृश्य आहेत, व्हॉट ऑब्जेक्ट, ॲनिमल, नॅचरल फीचर्स, म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या वस्तू, प्राणी किंवा नैसर्गिक गोष्टी वर्णिलेल्या आहेत, विल यू शो इन द पिक्चर, मेक अ लिस्ट. तर आपण त्याची यादी करूयात. इफ आय वॉज आस्क्ड टू ड्रॉ अ डिटेल पिक्चर ऑफ द सीन डिस्क्राइब्ड इन द पोएम, द ऑब्जेक्ट्स, ॲनिमल्स, नॅचरल फीचर्स एक्सेट्रा दॅट आय वुड शो इन द पिक्चर्स आर रॅबिट, रिव्हर, आयसी माउंटेन, स्वान, व्हाईट डॉग, रॅकेट, हट आणि मिरर. क्वेश्चन 2 आहे, राईट डाऊन द रायमिंग वर्ड अँड द राईम स्कीम. राईम स्कीम म्हणजे काय तुम्हाला माहिती नसेल तर मला कमेंट करून विचारा, मी त्यासाठी व्हिडिओ करेल. रायमिंग वर्ड्स आहेत मून, शून, सीज, ट्रीज, कॅच, थॅच, लॉक, डॉग, पीप, स्लीप, बाय, आय, ग्लीम आणि स्ट्रीम. पुढचं आहे राईम स्कीम. राईम स्कीम आहे फॉर द फर्स्ट 2 स्टांजाची आहे ए बी बी आणि राईम स्कीम फायनल स्टांजाची आहे ए बी बी सी सी. थर्ड क्वेश्चन आहे, इन विच लाईन डज द वर्ड सिल्वर, सिल्वरी इन द पोएम ऑकर, व्हॉट पॅटर्न डज इट शो. तर द वर्ड सिल्वर, सिल्वरी ऑकर्स इन द 2nd, 4th, 6th, 8th, 10th, 12th and 14th line of the poem. The word silver, silvery is used in even numbered lines and not in the odd numbered lines. In the entire poem, it adds uniformity and rhythm to the poem. Question 4 आहे, can you think of a parallel scene of a dawn evening when everything is steeped in golden light. म्हणजे तुम्ही असा एखाद्या पॅरलल सीन म्हणजे तुम्ही समांतर एखाद्या दृश्याची कल्पना करू शकता का, जसं की डॉन म्हणजे पहाटेची वेळ असते, इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळची वेळ असते की ज्यावेळेस पूर्ण आकाश हे सोनेरी रंगाने रंगलेलं असतं. तर येस, इन द इव्हिनिंग द सन सिंक्स बिलो द हॉरिझॉन टू सेट. ॲज इट गोज लोअर अँड लोअर, इट डार्क ऑरेंज crimson rays spread across the sky and the surrounding steep in gold light. It brings an awesome scenery view. पुढचा प्रश्न आहे, क्वेश्चन 5 आहे हा, चुकून 3 आलाय. द सेम लँडस्केप अपियर डिफरंट ॲट डिफरंट टाइम्स, व्हॉट मेसेज कॅन वी ड्रॉ फ्रॉम दिस. आन्सर आहे, 2 डिफरंट इंटरप्रिटेशन्स कॅन बी मेड फ्रॉम द गिवन सेंटेन्स. अ पर्सन अँड ऑब्जेक्ट कॅन हॅव मल्टिपल कॅरेक्टरिस्टिक्स दॅट रिव्हील इन डिफरंट सिच्युएशन्स. अँड सेकंड, परसेप्शन of the same thing may vary from person to person. So in this way we have finished this workshop. तुम्हाला आवडला का वर्कशॉप सोडवलेला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.